तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव सनी. बोलूया थोडं फनी. आज आपण आलेलो आहेत एका अत्यंत इंटरेस्टिंग ठिकाणी, म्हणजेच आमच्या पिंपरी चिंचवडमध्ये मेट्रो चालू झालेली आहे आणि परवा दिवशी नरेंद्र मोदी याच्यासाठी आले होते. तर आपण आज आलेलो आहेत की कसं काय बाबा, काय म्हणजे कसं वाटतं आपल्याला त्याचा ट्रायल ते बघण्यासाठी. आणि माझ्यासोबत आहे क्यूटेस्ट बॉय, आमच्या क्लासमेट म्हणजेच अक्षय. गेल्या व्लॉगमध्ये सोबत होता रुपेश. तर आपण आता ट्रायल घेऊया. ही आहे आमची पूर्ण पिंपरी चिंचवड महानगरपालिका, आशिया खंडातली सर्वात माहिती नाही सध्या, पण तो पण माहिती करून घेऊया आपण नंतर. आम्ही आता निघत आहोत आणि ट्रॅकवरती तर ट्रेन नाही आहे, कारण की 11ची ट्रेन आहे आमच्यासाठी. आणि इथून आम्ही जाणार आहोत फुगेवाडीला आणि तिथून रिटर्न तिकीट घेतलेलं आहे. ही आहे मेट्रो मध्ये मस्त AC चालू आहे. जर उन्हाळ्यात तुम्हाला जर पिंपरी चिंचवड ते जर फुगेवाडीपर्यंत प्रवास करायचा असेल तर उत्कृष्ट अशी ही ट्रेन आहे. आणि संपूर्ण सध्या एकच आहे, छोटी असल्यामुळे. आणि सर्व आपले कॅमेरे घेऊन शूट करतायत, बघतायत सगळे एक्साइटेड, कारण पिंपरी चिंचवडमध्ये सगळ्यात पहिल्यांदाच फर्स्ट टाइम चालू झालेली आहे मेट्रो. आणि
बरं वाटतंय. PCMC मध्ये मेट्रो तयार झाल्यामुळं आपल्या ठिकाणी जर एखादी नवीन गोष्ट होत असेल तर प्रत्येकालाच आवडत असतं. आणि तर बरेच लोक आहेत, वृद्ध आहेत, लहान मुलं पण आलेले आहेत, कॉलेजचे मुलं आहेत, शाळेचे मुलं. आम्ही कॉलेजचेच आहोत. तर तुम्ही बघू शकता की अगदी वृद्ध सुद्धा आहेत, वृद्ध कपल आहे आणि ते सुद्धा फोटोशूट करत आहेत या चांगल्या अशा मेट्रोच्या ट्रेनमध्ये. त्यांना सुद्धा आवड आहे अशा ट्रेनमध्ये फिरण्याची आणि तेही फिरत आहेत. तसंच हे काका पण आहेत, ते फिरत आहेत. काय म्हणता, कसं वाटतंय? एकदम ओके. एकदम ओके. थंड AC वगैरे एकदम कम्फर्टेबल एकदम. एकदम हां एकदम टकाटक काम आहे. काका पण शूट करतात त्यांच्या व्हिडिओमध्ये. त्या आजी आणि आजोबाला बोलूया. काय आजी, कसं वाटते? चांगलं वाटते. काय म्हणजे आता कामानिमित्त निघलाय का असंच फिरायला? बरं हा का? फिरायला चांगलं वाटतंय का असं? आहे थंड हवेशीर मस्त वाटते ना? नवीन आहे. हां चला, थँक्यू. तर बघितलं असून तुम्ही, वृद्ध सुद्धा मजा घेतात फिरण्याची. आणि तुम्ही पण या आणि पिंपरी चिंचवडमधले जेवढे पण नागरिक आहेत त्यांनी सर्वांनी हे मेट्रो जे आहे तिथं म्हणजे फिरण्याची मजा घ्या. तर मेट्रो सध्या आता लोकांच्या मजासाठी आहे. सध्याचा काळ असा आहे की लोक एन्जॉय म्हणून करतात, पण हीच मेट्रो काही काळानंतर लोकांचे जीवन आवश्यक वस्तू होईल किंवा काय म्हणू आपण त्याला, दळणवळणाचं साधन होईल. की लोक इथून परत लोक पुण्यामध्ये जाण्यासाठी किंवा सिटीमध्ये जाण्यासाठी, पिंपरी चिंचवडमधून किंवा तिकडून इकडे येण्यासाठी लोकांची जीवन आवश्यक गोष्ट होईल. याच्या आपण मोर्चाबद्दल बोलूया. याच्यामध्ये खूपच एक इम्पॉर्टंट वस्तू आहे म्हणजे ती चार्जरची. चार्जर पण आहे. तर आपलं एखाद्या प्रवासाचा चार्जिंगची गरज असेल तर चार्जर पण आहे. थोड्या वेळासाठीच आहे, पण महत्त्वपूर्ण अशी गोष्ट त्यांनी दिलेली आहे. त्याचप्रकारे मेट्रोला जो समोर कॅमेरा दिलेला आहे तो कॅमेरा पण आहे शूट करायचं. ट्रेन आपली कुठे चालली आहे, कशी चालली आहे ते पूर्ण व्ह्यू दिसतोय आपल्याला त्याच्यामधून. आणि त्याचप्रकारे इथं काही गोष्टी मना केलेल्या आहेत, म्हणजे खाणं पिणं सिगरेट वगैरे जे आहे ते इथं करायचं नाही आहे आपण. आणि याची सगळ्यांनी दक्षता घ्यायला पाहिजे. तसंच आपल्याला आपल्या सेफ्टीसाठी जर गर्दी झाली तर पकडण्यासाठी चांगल्या प्रकारचे असे आपल्याला ॲडल्ट्स लावलेले आहेत. आम्ही आलेलो आहोत आता फुगेवाडीला आणि आम्ही आता उतरणार आहोत इथे. आणि आजचा व्लॉग इथे संपूया. आणि पिंपरी चिंचवडमधल्या सगळ्यांना सांगायचं या आणि मेट्रोची मजा घ्या, एसीमध्ये फिरून जावा, एन्जॉय करा. फर्स्ट ट्रिप याच्यानंतर गरज होणार आहे, तोपर्यंत आता एन्जॉय करून घ्या. फक्त 10 रुपीज ना, फक्त 10 रुपये तिकीट आहे म्हणजे पिंपरी ते फुगेवाडी. आणि तिथून परत जर जायचं असेल तर अजून 10 रुपये म्हणजे 20 रुपयामध्ये रिटर्न तिकीट होऊन जाईल. तर या आणि फिरा आणि मजा घ्या. तोपर्यंत भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.